नमस्कार मित्रांनो. आता थंडीचे दिवस चालू आहे. थंडीमुळे किंवा वातावरणातील बदलामुळे मुले सारखी आजारी पडत असतात. सर्दी होत असते आणि सर्दीमुळे बरेचसे त्रास उद्भवतात. तर ते म्हणजे छातीत होणारा कफ, खोकला, नाक चोचणे, त्यामुळे श्वास घेण्यास मुलांना त्रास होतो. त्याच्यानंतर सतत नाक वाहणे. तर अशा या त्रासांवर आणि मुलं लवकर बरी होण्यासाठी आपल्याला काही घरगुती उपाय करणं देखील महत्त्वाचं आहे. तर ते घरगुती उपाय आणि ते अगदी गुणकारी उपाय कोणते तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात पहिला आणि चांगला उपाय तो म्हणजे मुलांना ओव्याची धुरी देणे, ओव्याची वाफ देणे. तर ओव्याची वाफ देण्यासाठी एका तव्यावर ओवा, लसूण आणि यामध्ये तुम्ही कापूरही टाकू शकता. ते सर्व मिश्रण अगदी चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि ती वाफ मुलांना द्यायची आहे. आणि ओव्याची ही वाफ मुलांच्या नाकात आणि तोंडात व्यवस्थित गेली पाहिजे, अशा प्रकारे वाफ द्यायची आहे. तर लसूणमध्ये ॲलिसिन नावाचं कंपाऊंड असतं. लसणामुळे आपले गंभीर आजारांपासून संरक्षण होते आणि त्यामुळे सर्दी खोकल्याची समस्याही कमी होते. तसंच ओव्यामुळे वातावरण शुद्ध होतं. जे वातावरणातील जंतू असतात ते नष्ट होतात आणि तसंच ती वाफ नाकात गेल्यामुळे मुलांचं नाक हे मोकळं होण्यास मदत होते आणि मुलांना सर्दीपासून चांगला आराम मिळतो. आणि तुम्ही ही वाफ देण्याऐवजी किंवा ओव्याची धुरी देण्याऐवजी तुम्ही ओव्याची पुरचुंडीही करू शकतात. तर यासाठी तुम्हाला सेम प्रोसेस करायची आहे. तव्यावर ओवा, लसूण गरम करायचं आहे आणि ते जे मिश्रण असतं ओवा आणि लसूणचं, तर ते एक कॉटनच्या कपड्यामध्ये, अगदी सॉफ्ट कपड्यामध्ये ते बांधून घ्यायचं आहे. तर ती ओव्याची पुरचुंडी तयार होईल ती बांधल्यानंतर. आणि ती ओव्याची पुरचुंडी थोडीशी कोमट अगदी गरमही नाही करायचं आहे, थोडं कोमट मुलांच्या छातीला, पाठीला, पायावर शेकायचं आहे. आणि तो जी पुरचुंडी मुलांच्या नाकाजवळ धरायची आहे, जेणेकरून त्याचा जो वास असेल ओव्याचा आणि लसणाचा तो नाकात जाईल आणि त्यामुळे त्यांना सर्दीपासून आराम मिळेल. कफही त्यांचे कमी होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही ओव्याची पुरचुंडी करूनही तुम्ही सर्दी, कफ कमी करू शकतात. हे तुम्ही 6 महिन्याच्या आतील बाळाला, हा अगदी सोपा उपाय आहे. तर हे 6 महिन्याच्या आतील बाळाला तुम्ही सहज करू शकतात. तर ओव्याची धुरी आणि ओव्याची पुरचुंडी कशी बनवावी, तर याचे दोघंही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ते हिंदी लँग्वेजमध्ये आहे. जर तुम्हाला मराठीमध्ये हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आपण तिसरा उपाय बघणार आहोत. तर तो म्हणजे वेखण पावडर. वेखण पावडरचेही खूप फायदे आहेत सर्दी, कफसाठी. ज्यावेळी मुलांना सर्दी, कफ आणि ज्यावेळी नाक वाहत असेल तर हा वेखण पावडरचा खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर वेखण पावडर ही मुलांच्या कपाळाला लावायची आहे. नंतर नाकाला पण लावायची आणि नाकाजवळ थोडा वेळ धरायची आहे, जेणेकरून त्याचा वेखण पावडरचा जो वास आहे तो नाकात जाईल. फक्त लावताना कपाळाला आणि नाकाला लावताना एक लक्षात ठेवायचं आहे की डोळ्यात गेली नाही पाहिजे ती पावडर. आणि अशा प्रकारे कपाळाला, नाकाला, छातीला आणि पाठीला वेखण पावडर लावायची. आणि वेखण पावडर लावल्यामुळे मुलांचं जे नाक वाहतं तर तेही बंद होईल. कफ आणि सर्दी तर नक्कीच त्यांना एका रात्रीमध्ये आराम मिळेल. आणि जर वेखण पावडर डोळ्यात जाण्याची भीती असेल किंवा तुम्ही लावू शकत नसाल तर चिमूटभर वेखण पावडर घेऊन ती कोमट पाण्यात टाकावी आणि ते कोमट पाणी मुलांना पाजावं वेखण पावडरचं. तर त्यानेही ती वेखण पावडर पोटात गेल्याने त्यानेही खूप फरक पडतो. किंवा याऐवजी तुम्ही वेखण सारणीवर उगाळून ते तुम्ही मुलांना चाटवू शकतात. किंवा जे वेखण उगाळल्यानंतर एका चम्मचमध्ये काढून ते थोडंसं कोमट करायचं आहे आणि ते कोमट मुलांच्या कपाळाला, नाकाला आणि छातीला लावायचं. यानेही खूप फरक पडतो. आणि तुम्ही मुलांना बाळगुटी दिली असेल किंवा देत असाल तर त्यामध्ये वेखण हे असतंच, तर ते बाळगुटीचाही खूप फायदा होतो सर्दी, खोकला, कफ याच्यावर. तर बाळगुटी कशी उगाळून द्यायची, त्यानंतर बाळगुटीविषयी संपूर्ण माहिती जर तुम्हाला हवी असेल तर त्याचेही दोघं व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर त्याची दोघं व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करून बघू शकतात. त्यानंतरचा जो सोपा आणि साधा उपाय आहे तो म्हणजे एक छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. ते आलं किसून त्याचा रस काढायचा एका चम्मचमध्ये आणि त्या आल्याच्या रसमध्ये थोडंसं मध, थोडंसं मध, हळद टाकायची आहे आणि ते सर्व मिश्रण एकत्र करून ते मुलांना पाजायचं आहे. तर त्यानेही खूप फरक पडतो, कारण आलं हे सर्दी खोकल्यावरील औषध आहे असं मानलं जातं. तर आल्यामध्येही अनेक पोषक तत्व असून तर ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे जायफळ. तर जायफळमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. तर लहान मुलांसाठी जायफळ हे खूप फायदेशीर आहे. तर 1 वर्षाच्या आतील बाळाला तुम्ही जायफळ हे आईच्या दुधात उगाळून द्यायचे आहे. तर ते जर दिले तर मुलांना झोपही शांत लागते, भूकही लागते आणि त्यांचे जे आजार असतात सर्दी, कफ
किंवा पोटातले जे जंत असतात, पोटदुखी असेल, तर यावर खूप फरक पडतो जायफळमुळे. किंवा जसं मी वेखणचं सांगितलं त्याचप्रमाणे जायफळ देखील पाण्यात उगाळून ते गरम करायचं आणि ते कोमट झाल्यावर ते कोमट जो जायफळचा लेप असतो तर तो मुलांच्या कपाळाला, नाकाला, छातीला आणि पाठीला लावायचा. फक्त लेप करताना हा थोडा पातळच असला पाहिजे, जास्त घट्ट नाही करायचा. अशा पद्धतीने आपण सर्दीवरील अगदी गुणकारी घरगुती उपाय बघितलेले आहे. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी माझ्या बाळासाठी हेच सर्व उपाय करत असते. तर याने खरंच खूप फरक पडतो. तर तुम्ही हे सर्व उपाय नक्की करून बघा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.